नगर जिल्ह्यात सध्या बिबट्याची प्रचंड दहशत आहे, पण वन विभागाला विद्यमान पालकमंत्री हसन मुश्रीफ आदेश देत नाहीत, कारण ते कोल्हापूरचे आणि कोल्हापूरला हत्तीचा त्रास असतो। हत्तीचा बंदोबस्त करण्यात मुश्रीफ पटाईत आहेत, त्यामुळेच नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बिबट्यापासून ते वाचवण्यासाठी कमी पडल्याची उपरोधक टीका माजी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी केल्याने जिल्ह्यात हा चर्चेचा विषय बनलाय। सध्या भाजप राज्य सरकारवर निशाणा साधण्याची एकही संधी सोडत नाहीयेत, तिथे बिबट्यावरून आता टीका सुरू झालीय। सध्या भाजप सरकारवर निशाणा साधण्याची एकही संधी सोडत नाहीत, तिथेच बिबट्यावरून आता टीका सुरू झालीय। मंत्री हे कोल्हापूरचे आणि कोल्हापूरचे असल्यामुळं तिथं हत्तीचा प्रश्न आहे, तर हत्तीचा प्रश्न पुढे बिबट्याचा प्रश्न काही अवघड नाहीये, परंतु मानसिकता त्यांची सोडण्याची नाहीये, त्यामुळे योग्य तो आदेश ते वन विभागाला देत नाहीत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना बारं धरायला ज्यावेळेस शेतीत जावं लागतंय रात्री बेरात्री लाईटमुळं, त्यामुळं जीव मुठीत घेऊन जावं लागतंय, आणि त्यामुळं त्यांची कौशल्य हसन मुश्रीफ साहेबांनी हत्ती पकडण्याचं हत्ती पळून लावायचं जे कौशल्य आहे ते हे बिबट्याच्या संदर्भामध्ये जिल्ह्यात जर लावलं तर जिल्ह्यातले शेतकरी सुखी आणि समाधानी होतील आणि भयभीत हे राहणार नाहीत।